Hello, welcome all of you. In last lecture, we have started the skeleton system. Before we have started the skeletal system, we have already studied about the structure of striated muscle, mechanism of contraction and relaxation of striated or skeletal muscle, physiology of contraction and relaxation. Along with that, we have also studied about some properties of muscles depending or based on electrical stimulation. Now here, today we have studied about the skeletal system. In last lecture, we have studied about the definition of the skeletal system. That is an organ system of humans that is found internally, that is the endoskeleton, that is made up of individual bones and fused bones is called as a skeletal system. इथे या ठिकाणी स्केलेटल सिस्टमची कंप्लीट डायग्राम दिलेली आहे. लेबलिंग दिलेलं नाही. लेबलिंग आपण पुढच्या डायग्राम मध्ये पाहणार आहोत. Skeletal system. That skeletal system divided into two main parts. That is, human endoskeleton system consists of 206 bones. That 206 bones divided into two parts. First one exile skeleton, second one appendicular skeleton. Exile skeleton consists of 80 bones. Appendicular skeleton consists of 120 bones. 206 बोन्सचा आपल्याला स्टडी करायचा आहे. ऍट ए टाइम एका लेक्चर मध्ये आपल्याला ह्या 206 बोन्सचा स्टडी होणार नाही. मग या ठिकाणी लर्निंग करताना आपण एक्झाइल स्केलेटनचा अगोदर स्टडी करणार आहे, नंतर अपेंडिक्युलर स्केलेटनचा स्टडी करणार आहे. एक्झाइल स्केलेटन मेनली कंसिस्ट ऑफ 80 bones. That 80 bones divided into 4 parts. First one skull, second one hyoid apparatus, third one vertebral column, and fourth one thoracic cage. या ठिकाणी लास्ट लेक्चर मध्ये मी सांगितलेलं आहे, क्वेश्चन जो विचारला जातो तो क्वेश्चन या ठिकाणी 2, 3 किंवा 4 मार्क्ससाठी क्वेश्चन विचारला जाईल. यापैकी काही जे बोन्स आहेत त्या बोन्सचे नंबर तुम्हाला 1 मार्क साठी विचारले जातील. आन्सर इन 1 सेंटेन्स. हाऊ मेनी वर्टिब्री आर प्रेझेंट इन थोरॅसिक रिजन, हा नंबर विचारला जाईल. ठीक आहे, या पद्धतीने क्वेश्चन विचारले जातील हे आपण पाहिलेलं आहे. सो वी हॅव स्टडीड द एक्झाइल स्केलेटन और द पार्ट्स ऑफ एक्झाइल स्केलेटन वन बाय वन. फर्स्ट वन पार्ट ऑफ एक्झाइल स्केलेटन इज skull, which mainly consists of 28 bones. Second one part is hyoid apparatus. It is single in number. Third one part is vertebral column, which mainly consists of vertebrae, and all that vertebrae fused with each other and form vertebral column. Next one part is the thoracic cage, ज्याला आपण छातीचा पिंजरा असं म्हणतो. Thoracic cage mainly formed by 25 bones. Out of that 25 bones, 24 are ribs and single one is sternum. So that is about the number of bones present in exile skeleton. Collectively, that number mainly forms the 80. That is the 80 bones are present in exile skeleton. Appendicular skeleton consists of 120 bones. एक्झाइल स्केलेटन कंप्लीट स्टडी केल्यानंतर पुन्हा आपण हा चार्ट अपेंडिक्युलर स्केलेटन स्टडी करताना पुन्हा एकदा हा चार्ट आपण बघूया. ओके, सो टुडे वी हॅव स्टडीड अबाउट द एक्झाइल स्केलेटन. एक्झाइल स्केलेटन, फर्स्ट वन पार्ट इज स्कल, which consists of 28 bones. How that 28 bones divided into 3 parts. First one cranium, second one facial bone, and third one ear ossicle. नेक्स्ट पॉइंट मध्ये आता आपण बघूया एक्झाइल स्केलेटन म्हणजे काय. एक्झाइल स्केलेटन, आता या ठिकाणी टोटल स्केलेटनचा डायग्राम दिलेली आहे. या स्केलेटन मध्ये दोन्ही प्रकारचे स्केलेटनचे पार्ट आहेत. एक्झाइल स्केलेटन पण आहे आणि अपेंडिक्युलर
स्केलेटन पण आहे. मग एक्झाईल स्केलेटन कशाला म्हणायचं, अपेंडिक्युलर स्केलेटन कशाला म्हणायचं, पुढे आपण नेक्स्ट स्लाइड मध्ये पाहूया. एक्झाईल स्केलेटन म्हणजे काय, मीनिंग काय बघा त्याचं. आता एक्झाईल स्केलेटन, द स्केलेटल पार्ट विच आर प्रेझेंट ऍट द सेंट्रल ऍक्सिस ऑफ बॉडी इज कॉल्ड ॲज एक्झाईल स्केलेटन. त्याला काय म्हटलेलं आहे, एक्झाईल स्केलेटन. द स्केलेटल पार्ट विच आर प्रेझेंट ऍट द central axis of our body is called as exile skeleton. The skeleton can be divided into two main types. आपण स्टडी केलेला आहे एक्झाईल स्केलेटन आणि अपेंडिक्युलर स्केलेटन. सो दॅट एक्झाईल स्केलेटन कन्सिस्ट ऑफ 80 बोन्स. किती बोन्स आहेत एक्झाईल स्केलेटन मध्ये, 80 बोन्स आहेत. दॅट बोन्स मेनली डिवाइडेड इनटू 4 पार्ट्स. कोणते पार्ट्स आपण पाहिलेला आहे, स्कल, हेड apparatus, vertebral column and thoracic cage. आता या ठिकाणी डायग्राम मध्ये दिसतंय बघा. पहिला पार्ट कुठला आहे तर स्कल. ओके, सेकंड पार्ट कुठला आहे, हेड apparatus. स्कलचाच लोअर पार्ट आहे हेड apparatus. तिसरा पार्ट कोणता आहे, vertebral column, पाठीचा कणा. इथं दिसतोय बघा पूर्ण असा पाठीचा कणा. आणि फोर्थ पार्ट आहे thoracic cage. म्हणजे हे जर सगळे आपण पार्ट पाहिले तर हे सगळे पार्ट बॉडीच्या सेंट्रल ऍक्सिसला प्रेझेंट आहेत, म्हणून त्या स्केलेटनला काय म्हटलेलं आहे, एक्झाईल स्केलेटन. ओके, सो दॅट इज अबाउट द एक्झाईल स्केलेटन. आता अपेंडिक्युलर स्केलेटन म्हणजे काय हे नेक्स्ट पार्ट मध्ये आपण स्टडी करूया. ह्युमन बॉडी जर आपण पाहिली तर हा जो व्ह्यू दाखवलेला आहे या व्ह्यूला काय म्हटलेलं आहे, अँटेरियर व्ह्यू. आपली जी पाठीमागची बाजू असते ते पोस्टेरियर व्ह्यू. अँटेरियर व्ह्यूला पुढची जी बाजू आहे आपली चेहऱ्याकडची त्या बाजूला व्हेंट्रल साइड असं सुद्धा म्हणतात. पाठीमागची जी बाजू आहे आपल्या बॉडीची पाठीची बाजू जी आहे त्याला आपण डॉर्सल साइड असं म्हणतो. ठीक आहे, आणि हेड रिजन असेल ते अप्पर आणि पायाची बाजू असेल ती लोअर साइड. ठीक आहे, सो दॅट इज अबाउट द एक्झाईल स्केलेटन. एक्झाईल स्केलेटन म्हणजे काय. नाउ नेक्स्ट वन, एक्झाईल स्केलेटन मेनली डिवाइडेड इंटू 4 पार्ट्स. मगाशी आपण पाहिलं कोणते 4 पार्ट आहेत, त्यातला पहिला पार्ट कोणता आहे, स्कल. दुसरा पार्ट हेड apparatus. तिसरा वर्टिब्रल कॉलम. मी जेव्हा हे सांगते तेव्हा तुम्ही नोटबुक मध्ये लिहायचं आहे. काय काय सांगितलेलं आहे बघा. एक्झाईल स्केलेटन मधले 4 पार्ट सांगितलेले आहेत. पहिला पार्ट आहे स्कल, दुसरा पार्ट आहे हेड apparatus, तिसरा पार्ट आहे vertebral column आणि चौथा पार्ट आहे thoracic cage. So first we have studied about the skull. What are the 28 bones of skull? कोणते बोन्स आहेत 28 बोन्स. एकदम डायरेक्ट असा क्वेश्चन तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाणार नाही. ओके, हाऊ मेनी परायटल बोन्स आर प्रेझेंट इन स्कल, असा प्रश्न विचारला जाईल. मग या ठिकाणी स्कल मध्ये कोणते बोन्स आहेत बघा. त्याचं 28 बोन्सचं डिवायडेशन कसं केलेलं आहे. सो फर्स्ट वन स्कल. स्कल मध्ये 2 पार्ट्स आहेत. पहिला आहे क्रॅनियम आणि सेकंड आहे फेसियल बोन्स. दोन्ही मिळून इथं या ठिकाणी किती आहे, 28 बोन्स आहेत. सो परायटल बोन्स. आता स्कल मधलं जे क्रॅनियम आहे, क्रॅनियम म्हणजे वरचा भाग आपला, स्कलचा वरचा भाग म्हणजे त्याला आपण कवटी म्हणूया. ती जी कवटी आहे त्याच्यामध्ये जे बोन्स आहेत ते बोन्स किती आहेत बघा. फर्स्ट वन परायटल बोन 2 आहे नंबर त्याचा. टेम्पोरल बोन 2 नंबर आहे. फ्रंटल बोन किती आहे, सिंगल आहे. ऑक्सिपिटल बोन सिंगल आहे. इथमॉइड बोन सिंगल आहे आणि स्पिनॉइड बोन सिंगल आहे. मग आता या ठिकाणी क्वेश्चन विचारताना तुम्हाला 1 मार्क साठी काय क्वेश्चन विचारला जाईल, हाऊ मेनी ऑक्सिपिटल बोन्स आर प्रेझेंट इन क्रॅनियम. ऑप्शन काय असतील 1 2 3 4. काय विचारलंय, ऑक्सिपिटल बोन विचारले. मग ऑक्सिपिटल बोन हे किती आहे, सिंगल आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे नंबर वरून या ठिकाणी तुम्हाला बराच वेळा क्वेश्चन विचारला जातो. 1 मार्कासाठी क्वेश्चन विचारला जातो. पेअर्ड बोन्स इन द स्कल इज. पेअर्ड बोन विचारले. पेअर म्हणजे 2 बोन जिथं प्रेझेंट आहे ती. पेअर्ड बोन इन स्कल इज. ऑप्शन काय दिले जातील बघा. पेअर्ड बोन कोणते कोणते, परायटल आणि टेम्पोरल.
ओके, दोन्ही ऑप्शन असणार आहेत का इथं? नाही, दोन्हीपैकी एक ऑप्शन असेल. ओके, पेअर्ड बोन इन क्रॅनियम इज, मग एक ऑप्शन असेल त्यातला परायटल ऑप्शन असेल. राहिलेले 3 ऑप्शन हे कोणते असणार आहेत? फ्रंटल, ऑक्सिपेटल आणि इथमॉइड, यापैकी कुठल्या तरी असणार आहे. ओके, या पद्धतीने तुम्हाला नंबर वरती सुद्धा क्वेश्चन विचारले जातील. आता हे जे बोन्स आहेत क्रॅनियमचे, हे बोन्स आता आपण डायग्राम मध्ये बघूयात. परायटल, टेम्पोरल, फ्रंटल, ऑक्सिपेटल, इथमॉइड बोन्स. ओके, या ठिकाणी ही स्कलची डायग्राम आहे. स्कल मध्ये हा वरचा जो भाग आहे या भागाला क्रॅनियम असं म्हणायचं. फर्स्ट वन जो भाग आहे, हा जो भाग आहे याला क्रॅनियम असं म्हणायचं. आणि फ्रंट साइड जी आहे आपली, याला फेस म्हणतो आपण, त्याला फेसियल बोन्स असं म्हणायचं. ओके, सो स्कल मेनली शोज फर्स्ट वन पार्ट दॅट इज द क्रॅनियम, सेकंड वन फेसियल बोन अँड थर्ड वन इयर ऑसिकल. इयर ऑसिकल आपल्याला इथं बाहेरून दिसणार नाहीये. ठीक आहे, सेपरेट आपण ते बोन बघूया. आता या ठिकाणी फर्स्ट वन क्रॅनियम. क्रॅनियम मेनली फॉर्मड बाय, आता आपण पाहिलं क्रॅनियम कशा कशाने तयार झालेलं आहे. क्रॅनियम मेनली फॉर्मड बाय फ्रंटल बोन, परायटल बोन, टेम्पोरल बोन अँड ऑक्सिपिटल बोन. फ्रंटल म्हणजे पुढच्या बाजूला, आपल्या कपाळाच्या बाजूला जे बोन आहे त्याला काय म्हटलेलं आहे? फ्रंटल बोन. नंबर किती आहे त्याचा? सिंगल. सो द फ्रंटल बोन इज प्रेझेंट ॲट द अँटेरियर साइड ऑफ बॉडी. इट इज सिंगल इन नंबर. सेकंड वन बोन कोणता आहे? परायटल बोन. परायटल बोन्स आर प्रेझेंट इन पेअर. दोन परायटल बोन्स आहेत, राईट साइडला एक आहे आणि लेफ्ट साइडला एक आहे. ठीक आहे, हेड रिजनच्या. सो 2 parietal bones are present in the cranium. Third one is called as temporal bone. Temporal bone, इथं आपला हा कानाचा भाग असणार आहे, इयर. इयरच्या वरचे जे बोन्स आहेत त्याला टेम्पोरल बोन्स असं म्हणायचं. राईट साइडला एक हे टेम्पोरल बोन आहे, लेफ्ट साइडला एक टेम्पोरल बोन असणार आहे. ठीक आहे, सो 2 temporal bones are present in the cranium. Now next one is the occipital bone. Occipital bone, it is present at the base of the skull. That occipital bone is single in number. खालच्या बाजूला आहे स्कलच्या, सिंगल नंबर आहे त्याचा. ठीक आहे, या पद्धतीनं क्रॅनियमची ही बोन्स आहेत. आणखीन कोणती बोन सांगितलेले आहेत? स्पिनॉइड बोन. कुठं प्रेझेंट आहे बघा? स्पिनॉइड बोन इज प्रेझेंट ऑन द लॅटरल साइड ऑफ आईज ऑर द बॅक साइड ऑफ द आईज. डोळ्याच्या पाठीमागच्या बाजूला आहे, टेम्पोरल बोनच्या पुढच्या बाजूला आहे स्पिनॉइड बोन. ठीक आहे, सिंगल इन नंबर. वाईल द इथमॉइड बोन, त्याचा सुद्धा नंबर किती आहे? सिंगल आहे. या ठिकाणी एरो करून दाखवलेला आहे बघा, बेसला म्हणजे क्रॅनियमच्या बेसला इथमॉइड बोन प्रेझेंट आहे. सो दीज आर द बोन्स ऑफ क्रॅनियम. याला कशाची बोन्स म्हणायची? क्रॅनियमची. नाउ नेक्स्ट वन इज द फेसियल बोन. आता पुढची जी बोन्स आहेत ती फेसियल बोन. बिफोर वी हॅव स्टडींग द फेसियल बोन्स, we have studied about the sutures or the joints present between that frontal, parietal, temporal and occipital lobe. Cranium, आपण त्याला कवटी म्हणूया. कवटीचे हे जे सगळे बोन्स आहेत त्या बोन्सच्या मध्ये जॉईंट प्रेझेंट असतो. ठीक आहे, मग कोणता जॉईंट कोणत्या 2 बोन्सच्या मध्ये प्रेझेंट आहे याचा आपण स्टडी करूया आणि नंतर मग फेसियल बोनचा स्टडी करूया. ठीक आहे, या ठिकाणी पुढचा जो जॉईंट आहे ते कोणते आहेत बघा. आता हा पॉइंट मी टेक्स्ट बुक मधला पॉइंट घेतलेला आहे बघा, जॉईंट. इन दिस चॅप्टर यू आर गोइंग टू लर्न अबाउट सुचर्स. Sutures is a type of immovable joint. In skull, there are many sutures present. 4 prominent sutures are. त्यापैकी 4 prominent कोणते महत्वाचे sutures आहेत ते आपण स्टडी करूया. So before we have studying that suture, first we have studied about what is the meaning of suture. Suture म्हणजे काय? ठीक आहे, suture म्हणजे आपण त्याला असं दात्र्यासारखं स्ट्रक्चर असं म्हणूया, suture. ठीक आहे, करवतीसारखं स्ट्रक्चर असते त्याचं. करवतीची जशी एज असते त्या पद्धतीनं कडा असते, त्या पद्धतीनं हे सुचर्स आहेत. ठीक आहे, समजा हे एक बोन आहे, त्याचे हे एज आहे, कडा आहे, त्याच्यामध्ये ही जी कडा आहे ते कसं स्ट्रक्चर दिसतंय? सुचर्स दिसत आहेत बघा. ठीक आहे, आणि यामध्ये समजा हे दुसरं बोन आहे, माझ्या हाताला दाखवलेलं हे दुसरं बोन आहे.
ह्या दुसऱ्या बोनची काय आहेत, ही एजेस आहेत, कडा आहे. समजा हे पहिलं बोन फ्रंटल बोन असेल आणि हे दुसरं बोन आहे ते परायटल असेल. सो दे मेनली शोज द सुचर्स. सो सिरेटेड मार्जिन, सिरेटेड म्हणजे मार्जिन म्हणजे असे या पद्धतीनं मार्जिन दिसेल. Serrated margin of one bone attaches or fixed in the serrated margin of another bone, and here the two bones mainly connect with each other. या पद्धतीने कनेक्ट होणार आहेत आणि हे फिक्स होणार आहेत. ठीक आहे. Hence that joint is called as fixed joint. ठीक आहे. Immovable joint. यामध्ये असं काही भाग आहे का रे, कुणाचं तरी क्रॅनियम आहे आणि क्रॅनियमचा एखादा इकडचं बोन हलतंय तिकडचं बोन हलतंय, असं होतं का? नाही. म्हणजे याच्यामधला जो जॉईंट आहे तो जॉईंट कसा असतो? इमूवेबल जॉईंट. इट डू नॉट शोज एनी मुवमेंट. द बोन्स मेनली अटॅच्ड बाय दॅट जॉईंट अँड द जॉईंट इज कॉल्ड एज सुचर. त्याला काय म्हटलेलं आहे? सुचर. फिक्स जॉईंट आहे हा, इमूवेबल जॉईंट आहे. ओके. सो मग आता हे सुचर्स कोणते आहेत बघूया. So first one suture is called as coronal suture. कुठं प्रेझेंट आहे बघा coronal suture. It is present between the frontal bone and parietal bone. याच्यामध्ये असणारं जे सुचर आहे त्याला काय म्हटलेलं आहे? coronal suture. Present between frontal and parietal bone. Second one. आता या ठिकाणी आपण डायग्राम मध्ये बघूया. coronal suture कुठं प्रेझेंट आहे? हे फ्रंटल बोन आहे, हे parietal बोन आहे. या दोन्ही बोनच्या मध्ये हे जे दिसतंय याला कोरोनल सुचर असं म्हणायचं. ठीक आहे, कोरोनल सुचर. आता नेक्स्ट वन सुचर कोणतं आहे बघा? सॅजिटल सुचर. सॅजिटल सुचर मेनली प्रेझेंट बिटवीन टू परायटल बोन्स. दोन परायटल बोन्स आहेत, त्याच्यामधलं जे सुचर आहे त्याला काय म्हटलेलं आहे? सॅजिटल सुचर. कुठं आहे बघा सॅजिटल सुचर? लेफ्ट साइड आणि राईट साइडचं हे परायटल बोन आहे. या परायटल बोनच्या सेंटरला जे सुचर आहे त्या सुचरला काय म्हटलेलं आहे? नेक्स्ट वन दॅट इज द सॅजिटल सुचर. नेक्स्ट वन लॅम्बॉइडल सुचर. वेअर इट इज प्रेझेंट? लॅम्बॉइडल सुचर प्रेझेंट बिटवीन टू परायटल बोन्स विथ ऑक्सिपिटल बोन. परायटल बोन, लॅम्बॉइडल सुचर. या ठिकाणी परायटल बोन आहे, इथं खाली ऑक्सिपिटल बोन आहे. याच्या मधलं हे जे सुचर आहे दॅट सुचर इज कॉल्ड ॲज लॅम्बॉइडल सुचर. याला काय म्हटलेलं आहे? लॅम्बॉइडल सुचर. आता राहिलं कोणतं सुचर? द सुचर प्रेझेंट बिटवीन परायटल अँड टेम्पोरल लोब. या दोन्हीच्या मधलं हे जे सुचर आहे दॅट सुचर इज कॉल्ड ॲज लॅटरल सुचर. ठीक आहे. म्हणजे पहिलं जे सुचर आहे ते फ्रंटल आणि परायटल मधलं कोरोनल सुचर, दोन परायटल बोन्स मधला सॅजिटल सुचर, परायटल आणि ऑक्सिपिटल मधला लॅम्बॉइडल सुचर आणि टेम्पोरल बोन मधलं आणि परायटल बोन मधलं हे जे सुचर आहे त्याचं नाव आहे लॅटरल सुचर. सो दीज आर द फोर इम्पॉर्टंट सुचर प्रेझेंट इन द ह्युमन क्रॅनियम. क्रॅनियम मध्ये ही सुचर असतात. ही सुचर जी आहेत ती फिक्स आहेत. Hence it is called as immovable joint. They do not show any type of movement. Hence it is called as a immovable joint. Okay? So these are the suture present in the cranium. आता हे क्रॅनियमचे बोन्स झाले. नेक्स्ट वन बोन्स कशाचे आहेत? फेसियल बोन्स, चेहऱ्याचे बोन्स. कोणते बोन्स आहेत बघा चेहऱ्याचे? डायग्रामच्या सहाय्याने पण आपण बघूया. पहिल्यांदा लेबलिंग बघूया. कोणते बोन्स आहेत बघा? फर्स्ट वन बोन इज झायगोमॅटिक बोन्स. झायगोमॅटिक बोन्स इट इज ऑल्सो कॉल्ड एज चीक बोन्स. आपल्या चेहऱ्याच्या पुढच्या समोरच्या बाजूला, नाकाच्या दोन्ही लॅटरल साइडला इथं जे बोन्स आहेत त्याला आपण काय म्हणतो? झायगोमॅटिक बोन्स. दीज आर ऑल्सो कॉल्ड एज चीक बोन्स. ठीक आहे. सो इट इज प्रेझेंट इन फ्रंटल साइड ऑफ द फेस. नंबर ऑफ झायगोमॅटिक बोन्स, प्रत्येकाचा नंबर लक्षात ठेवायचा. झायगोमॅटिक फॅसियल बोन्स मध्ये हे जे बोन्स आहेत मेजॉरिटी बोन्स हे पेअर्ड आहेत. मग अनपेअर्ड कोणतं आहे? क्वेश्चन लिहून घ्या. काय विचारतील क्वेश्चन बघा. विच वन ऑफ द फॉलोइंग इज अनपेअर्ड फेसियल बोन? विच वन ऑफ द फॉलोइंग इज अनपेअर्ड फेसियल बोन? मग ऑप्शन मध्ये 4 ऑप्शन मध्ये 3 ऑप्शन कोणते असणार आहेत? पेअर्ड बोन्सचे असणार आहेत.
फॉर एक्झाम्पल झायगोमॅटिक, लॅक्रिमल आणि नेझल. आणि चौथा ऑप्शन कोणता असणार आहे? आयदर इट इज होमर ऑर मॅन्डिबल. हे दोन बोन जे आहेत ते कसे आहेत? अनपेअर्ड आहेत. या पद्धतीनं क्वेश्चन विचारला जाईल. सो झायगोमॅटिक बोन. सेकंड वन बोन इज लॅक्रिमल बोन. So the smallest bone of the face, they form the part of medial wall of orbit. Orbit म्हणजे आय ऑर्बिट, डोळ्याचं जे खोबणे आहेत. लॅक्रिमल, लॅक्रिमल म्हणजे लॅक्रिमल ग्लँड्स प्रेझेंट असतात आपल्या आईज मध्ये, म्हणजे त्याला क्राईंग ग्लँड्स असं आपण म्हणूया. डोळ्यामधून जे अश्रू येतात ते कुठून येतात? या लॅक्रिमल ग्लँड मधून येतात. मग हे जे लॅक्रिमल बोन्स आहेत ते ऑर्बिटच्या बेसला मेडियल वॉलच्या इथं प्रेझेंट असतात. सो लॅक्रिमल बोन्स. सो लॅक्रिमल बोन्स आर ऑल्सो प्रेझेंट इन पेअर. नेक्स्ट वन नेझल बोन. टू स्लेंडर बोन्स लोकेटेड ऍट द ब्रिज ऑफ नोज. नाकाच्या मधलं जे बोन आहे, दोन नेझल चेंबर एकत्र करणार, त्याला काय म्हटलेलं आहे? नेझल बोन. नेक्स्ट वन इन्फेरियर नेझल कॉन्की. इन्फेरियर म्हणजे नाकाच्या बेसला खालच्या बाजूला प्रेझेंट असणार आहे. नेझल कॉन्की लोकेटेड विदिन द नेझल कॅव्हिटी. नेझल कॅव्हिटी मध्ये बेसला अँटेरियर साइडला ते प्रेझेंट असतं. These bones increase the surface area of nasal cavity, thus increasing the amount of inspired air that can come into contact with cavity wall. म्हणजे या नेझल कॅव्हिटी मुळे किंवा इन्फेरियर नेझल कॉन्की मुळे या ठिकाणी अमाऊंट ऑफ एअर जे आहे, इन्स्पायर्ड एअर जे आहे, ती त्याचा अमाऊंट काय होतो? इन्क्रीज होतो. ठीक आहे. सो दॅट इज द इन्फेरियर नेझल कॉन्की. नेक्स्ट वन पॅलाटाईन. पॅलाटाईन मध्ये सिच्युएटेड ऍट द रेअर ऑफ द ओरल कॅव्हिटी किंवा आपल्या भाषेमध्ये नियर द ओरल कॅव्हिटी म्हणूया. अँड फॉर्म्स द पार्ट ऑफ हार्ड पॅलेट. पॅलेट म्हणजे आपल्या माउथ कॅव्हिटीचा टाळा. ओके, वरचा भाग असतो माउथ कॅव्हिटीचा, त्याला काय म्हटलेलं आहे? अप्पर पार्टला काय म्हटलेलं आहे आपण मराठीमध्ये? टाळा असं म्हणतो. ठीक आहे. म्हणजे पॅलाटाईन बोन हे कुठं प्रेझेंट आहे? इट इज प्रेझेंट ऍट द ऑर नियर दॅट ऑफ द ओरल कॅव्हिटी अँड फॉर्म्स द पार्ट ऑफ हार्ड पॅलेट. सो पॅलाटाईन बोन. मॅक्झिला 2 नंबर्स मध्ये प्रेझेंट आहेत. इट कॉम्प्राइजेस पार्ट ऑफ अप्पर जॉ अँड हार्ड पॅलेट. मॅक्झिलालाच आपण या ठिकाणी काय म्हणतो? अप्पर जॉ. अप्पर जॉ मध्ये दोन बोन्स आहेत. हे आपलं नोज असेल, नोजच्या या पद्धतीच्या दोन्ही बाजूला जर पाहिलं तर मध्ये इथं आपल्याला थोडीशी रेष दिसते, तिथं दोन बोन्स आहेत, त्यालाच काय म्हटलेलं आहे? मॅक्झिला. होमर. इट फॉर्म्स द पोस्टेरियर पार्ट ऑर एस्पेक्ट्स ऑफ द नेझल सेप्टम. पोस्टेरियर म्हणजे वरच्या बाजूला, वरच्या बाजूला या ठिकाणी हे होमर प्रेझेंट असतं. नेझल सेप्टम म्हणजे दोन नेझल चेंबर्स मधलं पार्टिशन. त्याच्या बेसला हा प्रेझेंट असतो होमर. लास्ट वन मॅन्डिबल. मॅन्डिबल मीन्स द लोअर जॉ. ठीक आहे, किंवा लो बोन्स ऑफ लोअर जॉ. मग प्रश्न काय विचारतील? हे जेव्हा आपण सगळं स्कल स्टडी करतोय तेव्हा या स्कल मध्ये सगळे बोन्स जे आहेत ते सगळे बोन्स इमूवेबल बोन्स आहेत. कुणाच्या स्कल मध्ये असं होतं का? नाकाचं बोन जे आहे त्याचं मुवमेंट होते, ओके, त्या होमरची मुवमेंट होते, किंवा इन्फेरियर नेझल कॉन्कीची मुवमेंट होते? नाही. चीक बोनची मुवमेंट होते? नाही होत. ओके, म्हणजे ऑल दीज बोन्स आर ऑल दीज बोन्स आर द इमूवेबल बोन्स. मग मुव्हेबल बोन्स कोणता आहे? क्वेश्चन विचारला जाईल. Which one of the following is movable bone of skull? स्कलचं फक्त मूव्ह करणारं बोन कोणतं? त्याची सुद्धा मुवमेंट कशी होते? स्लाइट मुवमेंट होते. सो द मॅन्डिबल इज द मुव्हेबल बोन ऑफ द स्कल. स्कलचं ते मुव्हेबल बोन आहे. म्हणजे मॅन्डिबल, लोअर जॉ, आपली ही जबड्याची जी सगळी खालची बाजू आहे त्याला काय म्हणायचं? मॅन्डिबल. इट इज द ओनली मुव्हेबल बोन ऑफ द स्कल. बाकी सगळी कशी आहेत? इमूव्हेबल बोन्स आहेत. आता ह्याचे आपण नावं बघितलेले आहेत, कुठं प्रेझेंट आहे बघितलेलं आहे. हेच आपण आता डायग्राम मध्ये बघूया कुठं प्रेझेंट आहेत. बघा या ठिकाणी आता जे सांगितलं ते
इन्फेरियर नेझल कॉन्की इथं प्रेझेंट आहे बघा. पहिल्यापासून बघूया फार तर झायगोमॅटिक बोन, चीक बोन म्हणले, इथं झायगोमॅटिक बोन प्रेझेंट आहेत. ओके. होमर, होमर कुठं प्रेझेंट आहे? नेझलच्या बेसला होमर प्रेझेंट आहे. त्यानंतर नेझल बोन आहेत, लॅक्रिमल बोन आहेत, आय ऑर्बिट मध्ये दाखवलंय बघा बेसला, इथं लॅक्रिमल बोन आहेत. इन्फेरियर नेझल कॉन्की आहे. मॅक्झिला आहे इथं दाखवलंय बघा, अप्पर जॉचं बोन मॅक्झिला, आणि मॅन्डिबल लोअर जॉचं जे बोन आहे त्याला काय म्हणायचं? मॅन्डिबल. सो दीज आर द फेसियल बोन्स. ठीक आहे. किती फेसियल बोन्स आहेत? इन ह्युमन बॉडी 14 फेसियल बोन्स आर प्रेझेंट. 14 बोन्स आहेत, त्यापैकी काही पेअर्ड आहेत आणि 2 कशी आहेत? अनपेअर्ड बोन्स आहेत. So these are about the facial bones. Now the third one part of the skull is ear ossicle. Ear ossicle. Ear ossicles are present near that of our external ear. External ear ज्याच्यामध्ये आतमध्ये ओपन होतो त्याला काय म्हटलेलं आहे? ear ossicle. So ear ossicle mainly formed by 3 bones. आता या ठिकाणी ही जी डायग्राम तुम्हाला दाखवलेली आहे इयर ऑसिकलची, ही डायग्राम टेक्स्टबुक मधली डायग्राम घेतलेली आहे मुद्दा. आता यामध्ये बघा लेबलिंग किती दिलेले आहेत? भरपूर लेबलिंग दिलेले आहेत, पण ह्या लेबलिंगचं डिस्क्रिप्शन वगैरे तुम्हाला टेक्स्टबुक मध्ये दिलेलं नाही. याचा अर्थ तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह मध्ये हा क्वेश्चन विचारला जाणार नाही. मग काय सांगायचं या ठिकाणी? फक्त इयर ऑसिकल मेनली फॉर्म्ड बाय 3 बोन्स. कोणते 3 बोन्स आहेत? फर्स्ट वन मॅलियस, सेकंड इनकस, अँड थर्ड वन स्टेप्स. आता हे स्टेप्स हे काय आहे बघा, टोटल ह्युमन स्केलेटन जर आपण स्टडी केलं तर या टोटल ह्युमन स्केलेटन मध्ये सर्वात लहान बोन कोणता आहे असा प्रश्न विचारला जातो. राईट डाऊन क्वेश्चन. क्वेश्चन काय विचारला जाईल? विच इज द स्मॉलेस्ट बोन ऑफ ह्युमन बॉडी. राईट डाऊन क्वेश्चन. विच इज द स्मॉलेस्ट बोन ऑफ ह्युमन बॉडी. मग सगळे बोन्स त्या ठिकाणी आहेत बघा, पैकी सगळ्यात स्मॉलेस्ट कोणता आहे? स्टेप्स. सो द स्टेप्स इज द स्मॉलेस्ट बोन ऑफ आवर बॉडी. 206 जी बोन्स दिलेले आहेत त्या 206 बोन्स मध्ये सगळ्यात लहान बोन कोणता आहे? स्टेप्स. हे जे तिन्ही बोन्स दाखवलेले आहेत इयर ऑसिकलचे, इट इज प्रेझेंट इनसाइड द एक्सटर्नल इयर. एक्सटर्नल इयर आपल्याला दिसतोय त्याच्या आतमध्ये हे प्रेझेंट असतात. ठीक आहे. आणि जेव्हा आपल्याला एखादा आवाज येतो, साऊंडचं मेकॅनिझम होतं, तेव्हा ह्या तिन्ही बोन्स मध्ये मुवमेंट दिसून येते. ठीक आहे. सो इयर ऑसिकल. सो दीज आर द इयर ऑसिकल. सेकंड वन, सो दीज आर द 3 पार्ट्स ऑफ स्कल. कोणते स्कलचे पार्ट सांगितले बघा. फर्स्ट वन cranium, second one facial bones, and third one ear ossicle. Now tell me the number of bones present in cranium. Cranium मध्ये किती बोन्स आहेत? 8 bones are present in cranium. Second one, how many bones are present in face region? चेहऱ्यावरती किती बोन्स आहेत? So 14 bones are present in the face region. And ear ossicle, how many ear ossicles are present? 6 ear ossicles are present. इथं दाखवताना 3च दाखवले, नंबर तर आपण 6 सांगतोय. How it is possible? Yes, tell me how it is possible. That means ear ossicles are present in pairs. पेअर आहेत. असं आहे का हे इयर ऑसिकल एकाच कानाच्या बाजूला प्रेझेंट आहेत, दुसऱ्या बाजूला ऍबसेंट आहेत, असं होईल का? नाही. म्हणजेच इयर ऑसिकल प्रेझेंट आहेत ते पेअर मध्ये प्रेझेंट आहेत. इथं 3 दाखवले पण हे तिन्ही पेअर मध्ये प्रेझेंट आहेत. ठीक आहे. सो 6 इयर ऑसिकल्स आर प्रेझेंट इन द स्कल रिजन. असे टोटल किती झाले? 28 बोन्स आर प्रेझेंट इन द स्कल. टेक्स्ट बुक मध्ये 22 दिलेलं आहे, पण टोटल कॅल्क्युलेशन या ठिकाणी किती होतंय? 28. ते करेक्शन नंतर केलं जाईल. नाउ सेकंड वन पार्ट ऑफ द एक्झाइल स्केलेटन इज हायर्ड apparatus. Hyoid apparatus. It is C-shaped bone mainly present between the mandible and the larynx. Larynx is the part of respiratory
सिस्टीम. आणि मॅन्डिबल लोअर जॉ, याच्यामध्ये जे हे बोन आहे, दॅट बोन इज कॉल्ड ॲज हायर्ड ॲपॅरेटस किंवा त्याला हायर्ड बोन असं म्हटलंय. इथं त्याची लोकेशन दाखवली बघा, इथं थायरॉइड कार्टिलेज दाखवले आणि त्याच्या वर जे हे प्रेझेंट आहे ते काय आहे, हायर्ड बोन आहे. दॅट हायर्ड बोन मेनली शोज ग्रेटर अँड द लेसर हॉर्न्स. ठीक आहे, ग्रेटर अँड लेसर हॉर्न्स अँड इट मेनली सपोर्ट द टंग ऑफ आवर बॉडी. आपली जी टंग आहे त्या टंगला या ठिकाणी लोअर साइडला ते काय करत असतं, सपोर्ट करत असतं. सो दीज आर द हायर्ड ॲपॅरेटस. सो इन दॅट लेक्चर वी हॅव स्टडीड अबाउट, काय काय स्टडी केलेलं आहे बघा. हिअर वी हॅव स्टडीड अबाउट द बोन्स ऑफ स्कल. एक्झाइल स्केलेटन. Exile skeleton consists of 80 bones. Okay, that 80 bones divided into 4 parts. So first one part is skull. Skull mainly formed by 28 bones. That 28 bones divided into 3 parts. कोणते 3 parts? First one, cranium. Second one, facial bone. And third one, ear ossicle. ठीक आहे, इथपर्यंतचा पार्ट आहे तो कशामध्ये येतो, पहिला स्कल मध्ये येतो. हायर्ड ॲपॅरेटस आहे, इट इज नॉट द पार्ट ऑफ स्कल, ते सेपरेटच बोन आहे, लक्षात घ्या. सो म्हणजे या ठिकाणी स्कल मध्ये 28 बोनचा नंबर देतोय, त्यामध्ये हायर्ड ॲपॅरेटस नाही. इट इज द सेपरेट बोन. इट सपोर्ट्स द लोअर जॉ विच मेनली सपोर्ट द टंग. ओके, सो दीज आर द बोन्स ऑफ स्कल अँड द हायर्ड ॲपॅरेटस. हे 2 झाले. आता एक्झाइल स्केलेटन मध्ये आता 2 पार्ट राहिलेले आहेत अजून आपल्याला लर्न करायचे. ते 2 पार्ट म्हणजे व्हर्टिब्रल कॉलम अँड सेकंड वन इज द thoracic cage which are present at the central axis of body. आता vertebral column, how many vertebrae are present in our body? Write down question. Answer लिहून आणायचे तुम्ही. How many vertebrae are present in human body? ओके, हा एक प्रश्न आहे. आणि ते जे वर्टिब्रे आहे त्याचं स्ट्रक्चर थोडस नेक्स्ट लेक्चरला येताना तुम्ही काय करायचं, लेक्चर ते जे स्ट्रक्चर आहे ते थोडस बघून यायचं. ठीक आहे, किती वर्टिब्रे असतात, त्या वर्टिब्रेचं स्ट्रक्चर काय आहे आणि सगळे वर्टिब्रे एकत्र येऊन काय तयार होतं, त्याचं नाव काय आहे, हे नेक्स्ट लेक्चर मध्ये तुम्ही थोडस लर्न करून यायचं. ओके, ठीक आहे, थँक्यू.